सगळ्यांक नमस्कारू. इतिहासांतूची प्रथम मळा मणकेची ऑस्ट्रेलिया सिडनींतू परा येवचे नोव्हेंबर 25 देव दीपावली 2023 म्हणाले एक युनिक कार्यक्रम आचरण जातास. आम्ही गावांतू कार्तिक पुन्नम दीपावली तुळशी पूजा आचरण केला मणकेची विदेशांजलरी असल आचरण तुमका पळोवचा मेळता. सकाळी 1 गंटे तुलान रात्री 1 गंटे ताई चलचे ह्या कार्यक्रमांतू सकाळीची कार्तिक 1 असता तदनंतर फलहारू संजवळ तुळसी पूजा चलता. हाका तुळसी लग्न म्हणून नाव दवरला. तदनंतर लग्गेशिले आमची गेल्याल घरकडे पल्लकी उत्सव वता रात्री वनभोजन कार्यक्रमही चलचा आस. या कार्यक्रमाक तुम्ही अत्यगत्य जावन येवका. नोव्हेंबर 15 भितरी हांग दिलेल तसं लिंकाक तुम्ही रजिस्ट्रेशन करका जाता. आणि कोणी आमगेल ऑर्गनायझेशना वटून मेळता म्हणजे तुम्ही जाल्यार आमगेल वटून मेळयत. नमस्कार.